पडत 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 जाऊ तरी मी घेऊ नजरा दाखवून पाहूयांना आधी तर जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि कडक ब्लॅक स्क्रीन ॲटिट्यूड व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडलाच असेल मित्रांनो, कारण की तुम्ही बघू शकता एक अट्रॅक्टिव्हवाली एडिटिंग याच्यात झालेली होती. तर अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आवश्यकता असेल तर फक्त व्हिडिओ बघण्याची आणि माझ्या मटेरियलची दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. ते एक मी देत असतो मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू आणि दुसरी देत असतो ड्राईव्हच्या थ्रू. जर तुम्ही आतापर्यंत टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही मला खरंच म्हणजे माझ्या लाईफमध्ये काय काय चालू असते, लाईक मी कुठं जात असतो, कुठं फिरत असतो, अशा सर्व गोष्टी जर तुम्हाला माहीत असेल म्हणजे माहीत करून घ्यायची असेल तर तुम्हाला इंस्टाला नक्की फॉलो करू शकता मित्रांनो. कारण मी तिथं स्टोरी अपडेटेड असतो मित्रांनो. लाईक मी कोणते पण तिथं काही काम केलं आहे, लाईक काही पण केलं तर मी तिथं लगेच स्टोरीला आपल्या पोस्ट करत असतो. तर इंस्टाग्रामची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्हाला इंस्टा फॉलो करू शकता. तर आपण हा वाला व्हिडिओ सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. सिम्पली तुम्हाला हा प्लसवाला बटन दाबायचा आहे. इथून हा स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला इथून एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्या फोटोची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हा फोटो आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला इथून एक सॉन्ग यूज करून घ्यायचा आहे. या सॉन्गची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वात आधी सॉन्ग याच्यासाठी सिलेक्ट करत आहे कारण की आपल्याला हा वाला व्हिडिओ बीटवर बनवायचा आहे. तर आपण याचे सॉन्गची लिंक म्हणजे आपल्याला सॉन्ग म्हणजे बघून घ्यायचं आहे की आपल्याला कुठपर्यंत याचे बीट घेऊन जायचं आहे. तर बघून घ्यायचं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे याला बघून घ्यायचं आहे की ते रुबाब कुठून होत आहे चालू. तर तो इथून होत आहेत मित्रांनो रुबाब चालू. तर आता आपल्याला इथून एक फोटो यूज करून घ्यायचा आहे दुसरावाला. तर मी दुसरावाला फोटो सिलेक्ट करून घेतो मित्रांनो. तो सुद्धा फोटो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर चला आपल्याला तो वाला फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. याला फोटोची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर चला आपल्याला हा वाला फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. तर वेटच एक मित्रांनो, तो फोटो कुठं आहे? हां, तर हे आपल्याला हाला फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. याला फोटोला मित्रांनो आपल्याला बरोबर याला क्रॉप करून सिंपल अशा प्रकारे याला इथं सेट करून घ्यायचं आहे. आणि याला मित्रांनो आपल्याला इक्वल टू करून अशा प्रकारे या फोटोला सेट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा सॉन्ग फक्त 13 सेकंडचा मला सापडलेला होता. तर याच्याकरिता आपल्याला तिथून तो असा करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथून प्लसवाला बटनवर जायचं आहे. रेट्रोस्पेशियस नावानं जो एक इफेक्ट आहे मित्रांनो, ट्रान्झॅक्शन इफेक्ट, तो आपल्याला 3rd नंबरचा इथून घेऊन घ्यायचा आहे मित्रांनो. याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हे जाईल. तर आता आपला हे पूर्ण झालेलं आहे रेडी. आता आपल्याला सिंपली या म्हणजे व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये यायचं आहे मित्रांनो. ओव्हरले फ्रेम नावाने जो लेआउट फ्रेम नावाने जो इफेक्ट आहे मित्रांनो, तो आपल्याला गेटमोर ऑप्शनमधून डाउनलोड करायचा आहे. जर हे तुमच्या ते ऑप्शन येत नसेल तर मित्रांनो काइनमास्टरला लगेच अपडेट करा. तर हे झाल्यानंतर आता आपल्याला सिंपल हे डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि याच्यातून मित्रांनो जो हा सिलेक्ट 2 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, हा 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर हे अशा प्रकारे हे येऊन जाईल मित्रांनो. या फोटोला आपल्याला असं सिंपली मित्रांनो 50 सेकंडपर्यंत 30 सेकंडपर्यंत घेऊन यायचं आहे. आता आपल्याला याच्यावर इफेक्ट लावायचा आहे. आपला बाहेर स्क्रीन इफेक्ट आहे मित्रांनो, जो आपण आधीच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. तर याला आपल्याला सिंपल अशा प्रकारे फिट टू स्क्रीन करून मित्रांनो याला आपल्या स्क्रीनला ओढून घ्यायचं आहे. आता आपल्याला सिंपल याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन. आता एक आपल्याला मित्रांनो या फोटोला सिलेक्ट करायचं आहे. या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो एक इथून म्हणजे ब्लॅक स्क्रीन यूज करून घ्यायची आहे इथं. तर चला आपल्याला ती वाली ब्लॅक स्क्रीन इथून ओढून घ्यायची आहे.
तरी आपण इथून ब्लॅक स्क्रीन अशी घ्यायची आहे मित्रांनो. याला मी अशा प्रकारे इथं सेट करून मित्रांनो सिंपल याला सेंड टू बॅक करून घ्यायचा. तर याला मी सेंड टू बॅक करून घेईल. आता आपल्याला एक दुसरावाला फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. लाईक तोच वाला आपला असणार आहे तो जो टेक्स्ट PNG. तो टेक्स्ट PNG मी ते ॲड करेल मित्रांनो. या टेक्स्ट PNGला इथे ॲड करून सिंपली याला आपल्याला ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जाऊन एक आपल्याला सिंपली फ्लोटिंग ठेवून घ्यायची आहे. तर आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या मित्रांनो. तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. या 2 व्हिडिओपैकी कोणता पण व्हिडिओ तुम्ही लावू शकता मित्रांनो. बघू शकता तो वाला व्हिडिओ बाजूला दिलेला प्रोफाईल बटन तो माझा सबस्क्राईब बटन आहे, त्याला दाबून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी नक्की धन्यवाद भावांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव्ह यू लॉट.